आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी टेस्टी अशी भरली वांगीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। भरली वांगी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण मसाला तयार करून घेणार आहोत। येथे मी 4 चमचे शेंगदाणे भाजून घेतले आहेत, 2 चमचे तीळ भाजून घेतले आहेत, कोथिंबीर, आलं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या। आता हे घेतलेला सर्व मसाला मिक्सर जारमध्ये पाणी न घालताच वाटून घेणार आहे। घेतलेला सर्व मसाला येथे मी मिक्सर जारमध्ये बारीक वाटून घेतला आहे। आता डिशमध्ये काढून घेऊया। आता यामध्ये पावडर मसाले घालून घेऊया। यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे, थोडी हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, गरम मसाला 2 चमचे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त मसाले घालू शकता। 1 चमचा धने पावडर आणि थोडं हिंग। आता हा सर्व मसाला छान मिक्स करून घेऊ। भरली वांगी बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार आहे। आता वांगे कट करून घेऊया। येथे मी मीडियम साईजची वांगे घेतलेली आहेत, जास्त लहान पण नाही आणि मोठी पण नाही। आता वांगे आपण कट करून घेऊ। सर्व वांगे मी इथं अशाच प्रकारे कट करून घेणार आहे आणि कट केलेली वांगे पाण्यामध्ये घालून घेणार आहे, म्हणजे ती काळी पडणार नाहीत। बघू शकता येथे मी सर्व वांगे कट करून पाण्यामध्ये घालून घेतले आहेत। आता या वांग्यामध्ये तयार करून घेतलेला मसाला भरून घेऊ। येथे मी वांग्याला लावण्यासाठी मीठ घेतलं आहे। वांग्याला देठाकड भागाला मीठ लावून घेऊया, म्हणजे देठाकडील भाग हा आळणी लागणार नाही। आणि आता तयार करून घेतलेला मसाला भरून घेऊ। मसाला आपल्याला वांग्यामध्ये दाबून भरून घ्यायचा आहे। बघू शकता येथे मी वांग्यामध्ये मसाला छान भरून घेतला आहे। आता राहिलेल्या वांग्यामध्ये पण आपण मसाला भरून घेऊ। बघू शकता येथे मी सर्व वांग्यामध्ये मसाला छान दाबून भरून घेतला आहे। आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ। कढई गरम झाली की यामध्ये मी 3 पळी तेल घालून घेत आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे कमी जास्त तेल घालू शकता। तेल गरम झालं आहे, आता यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ। येथे मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेत आहे। आता हे हलवून घेऊ। थोडी हळद घालून घेऊ। येथे मी 1 मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे। आता टोमॅटो घालून घेऊ। टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत याला परतून घेऊया। 2 मिनिट टोमॅटो छान परतून घेतला आहे। आता यामध्ये मसाला भरून घेतलेली वांगी घालून घेऊ। सर्व वांगे घालून घेतलेले आहेत। आता यावर झाकण ठेवून देऊ आणि गॅसची फ्लेम इथे मी कमी केलेली आहे।
5-7 मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढून घेऊ आणि वांगे हलवून घेऊ. आता यामध्ये टाकण्यासाठी येथे मी 2 ग्लास गरम पाणी करून घेतलं आहे. आता पाणी घालून घेऊया. मसाला वाटलेल्या मिक्सर जारमध्ये मी गरम पाणी अर्धा ग्लास घालून घेतलेलं आहे. आता ते पाणी पण आपण यामध्ये घालून घेऊ आणि भाजी हलवून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. मसाल्यामध्ये पण आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मी इथे थोडंच मीठ घालून घेत आहे. यामध्ये मी सर्व मिळून 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम इथे कमी करून घेऊया आणि कमी गॅस फ्लेमवरच आपल्याला 15-20 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. आता यावर झाकण ठेवून देऊ. 15-16 मिनटं झालेली आहेत. आता आपण वांगी शिजली का चेक करूया. बघू शकता वांगे पण छान शिजले आहेत. आता गॅस बंद करून घेऊ. आता यावर झाकण ठेवून देऊ आणि 10 मिनटानंतर सर्व करून घेऊया. 10-12 मिनटं झालेली आहेत. बघू शकता भाजीला छान तरी आलेली आहे. चवीला अप्रतिम अशी वांग्याची भाजी तयार आहे. आता सर्व करून घेऊया. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.